12 नंबरचा स्पॅनर लागेल, 27 नंबरचा लागेल, 5 mm ची एलेंकी आहे आणि 6 mm ची एलेंकी आहे आणि एक मायनसचा स्क्रूड्रायव्हर. तर सगळ्यात आधी 27चा जो स्पॅनर आहे त्याने हा नट ओपन होणार. 27च्या स्पॅनरने हा मेन एक्सेलचा नट आहे. हा नट 27च्या स्पॅनरने ओपन झाला तर नट आणि खाली एक वॉशर आहे, तो वॉशर काढून तिथल्या त्या साईडच्या जागेवर ठेवून द्यायचा. त्याच्यावरती हे चेन कवर आहे, चेनचं पूर्ण कवर. त्या चेन कवरला इथे ही 5ची एलेंकी लागते, 5 mm ची एलेंकी. पाच एमच्या एलेंकीने हा नट खोलायचा, पूर्ण बाहेर काढायचा आणि हे चेनचं कवर आहे ते वरती उचलायचं. सो जेव्हा आपण टायर काढू किंवा चेन साईडला काढायची असेल तेव्हा आपल्याला हा अटकणार नाही. ही नाही काढला तर चेन काढताना अटकणार. नेक्स्ट प्रोसेस आहे, हा एक्झॉस्ट जो आहे हा पूर्ण सायलेन्सर हा ओपन करावा लागतो. बिकॉज ऑफ एक्सेल इथे आहे, ते एक्सेल बाहेर काढण्यासाठी इथे अडकणार. तर ते एक्सेल काढण्यासाठी हा एक्झॉस्ट आपल्याला ओपन करावा लागतो. एक्झॉस्ट ओपन करण्यासाठी 3 माउंटिंग्स आहेत. सगळ्यात पहिलं हे ओपन करावं लागेल, जे आपला फुटरेस आहे तो. फुटरेस ओपन करण्यासाठी इथे ही सर्कलिप आहे. ही सर्कलिप आपण स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने ही सर्कलिप आपण काढू शकतो. हा इथनं बाहेर काढला, त्याच्या आतमध्ये एक स्क्रू आहे, तुम्हाला दिसत असेल आतमधला एक स्क्रू. हां, तो 6 नंबरचा तो स्क्रू आहे आतमधला. तो स्क्रू बाहेर काढला का एक्झॉस्टचा हा जो क्लॅम्प आहे हा लूज होणार. सी, या क्लॅम्पवर इथे एक्झॉस्ट बसलेला आहे. हा स्क्रू बाहेर काढला, हा पूर्ण असेंब्ली बाहेर निघणार. तो काढून ठेवून द्यायचा. एक्झॉस्टला परत इथे खाली इथे एक माउंट दिलेला आहे. हा 6 mm चा एलेंकीचा माउंट आहे. सी, हा लूज करावा लागेल. आणि इथे एक अजून एक 12 नंबरचा एक दिला आहे. 12 नंबरचा हा 12 नंबरचा हा पूर्ण काढावा लागेल आणि हा फक्त लूज करावा लागेल. हा काढलाच का एक्झॉस्ट थोडा खाली येणार, म्हणजे ह्या लेवलपासनं एक्झॉस्ट ह्या लेवलला येणार. मग आपण एक्सेल इझिली काढू शकतो. काय टायर ओपनिंग फिटिंग करण्यासाठी एवढंच नटबोल्ट फक्त खोलावे लागतात. रिअर टायर जेव्हा ओपन करणार तेव्हा लक्षात ठेवायची ही पल्स प्लेट आहे, ही ABSची प्लेट आहे. ABSची प्लेटला काही डॅमेजवाला द्यायचं नाही. हा कॅलिपर आहे आणि या प्लेटचा इथे हा ABS सेन्सर आहे. तुम्हाला दिसत असेल वायर, हा जो आहे हा सेन्सर आहे. या सेन्सरच्या आतमध्ये एक वॉशर येतो. या सेन्सरच्या एकदम मध्ये इथे वॉशर येतो. या मधल्या पोर्शनमध्ये हा इथे एक वॉशर येतो. कधी कधी काय होतं, वॉशर लोक नटच्या इथे टाकतात, पण तो नटच्या इथे टाकायचा नसतो. हा नट या आणि या पॅकिंगच्या मध्ये तो वॉशर लागतो. या आणि या पॅकिंगच्या मध्ये नटच्या आतमध्ये नटवरती वॉशर नाही लागत, तर ते लक्ष द्यायचं. अदरवाईज इथे मध्ये फार कमी गॅप आहे, या सेन्सरमध्ये आणि या पल्सरमध्ये फार कमी गॅप आहे. तर तो मग ह्याला घासून खराब होणार सेन्सर. तर ते लक्ष ठेवायचं. ओपन फिटिंग करताना कॅलिपरकडे थोडं लक्ष द्यावं लागेल. जसं आपण काढतो तसं ते कॅलिपर लावायला लागेल. तर कॅलिपरचं आणि एक्सेलचं माउंटिंग सेमच आहे. सी, हे कॅलिपरचं माउंटिंग आहे, हे कॅलिपरचं माउंटिंग आहे, त्यामधलं एक्सेल जात आहे. तर ते प्रॉपर मॅच करून थोडं काढावं लागेल. फ्रंट व्हील ओपन करण्यासाठी जास्त स्पॅनर्स लागत नाहीत. फ्रंट व्हीलला फक्त ही एक 8 नंबरची एलेंकी लागते. 8 नंबरची एलेंकी फक्त हा नट खोलण्यासाठी लागेल. आपला जो फ्लो प्रोटेक्टर आहे तो खोलण्यासाठी 8 नंबरची एलेंकी लागेल. ती 8 नंबरची एलेंकी ओपन केलीत का हा पूर्ण बाहेर होतो, हा पूर्ण फ्री होणार, हा इथनं पूर्ण बाहेर निघणार. त्यानंतर ही एक 27 mm ची एलेंकी लागते. सॉरी, ही एक 17 नंबरची एलेंकी लागते. ही एलेंकीच आहे. तुम्हाला त्याच्या आतमध्ये दुसऱ्या बाईकवरती दाखवतो. तो असा हा जाऊन बसणार. हा एक्सेल असा ओपन होणार यातनं. मग एक्सेल ओपन झाला का मग इथनं असं बाहेर येणार एक्सेल आणि व्हील डायरेक्टली पूर्ण
बाहेर येतं. यात पण तुम्हाला इथे दिसेल ही पल्स प्लेट आहे, ही ABSची पल्स प्लेट आहे आणि हा ABS सेन्सर आहे. तर या सेन्सरमध्ये सुद्धा तुम्हाला बघा इथे तुम्हाला व्यवस्थित दिसेल की ह्या नटच्या इथे वॉशर नाही आहे, या सेन्सरच्या आतल्या बाजूला वॉशर, म्हणजे हा जो दिसतोय हा इथे जो दिसतोय वॉशर इथे लागतोय, इथल्या बाजूला लागत नाही. बरेचदा लोक चुका करतात की वॉशर इथे लावतात, तर लावायचं असतो तो इथे. हा जो सिल्वर पीस दिसतोय हा वॉशर आहे. सो ह्याकडे लक्ष ठेवायचं फिटिंग करताना. बाकी फिटमेंट सगळं जे आहे ते नॉर्मल आहे.